मांगल्य आणि पावित्र्याची खाण असलेल्या अंत्रुज महालातील फोंडा तालुक्यातील देवदेवतांच्या स्पर्शानं पुनीत झालेल्या बांदोडे या गावात त्यांचं एक छोटंसं घरकुल. या घरकुलाच्या प्रवेशद्वारात पदार्पण करता क्षणीच नीटनेटक्या मांडून ठेवलेल्या मानचिन्हामधून त्यांच्यातील शिस्तबद्ध कलाकार दिसून येतो. तर पहिल्या मजल्यावर जातात त्यांची चित्र पाहताच त्यांच्यातील प्रकर्षाने चित्रकार जाणवतो. तर त्यांच्या बोलण्या चालण्यामधून त्यांच्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटतो. त्यांच्या घरकुला शेजारीच शाळा आहे. या बालमंदिरातील छोटे मित्र हे जे काही पाहतात, वाचतात, ऐकतात त्यांनी भारावून जातात. हे रेंगाळलेले भारावलेले छोटे मित्र त्यांनी पाहिले आणि त्यांना वाटलं की ह्या बालवयातच त्यांच्यावरती योग्य ते संस्कार व्हायला पाहिजे. त्यांची बीजं रुजायला हवी, त्यांना अंकुर फुटायला हवे. कारण मुलं ही देवाघरची फुलं आहेत आणि अशा ह्या छोट्या मित्रांचं आपण काहीतरी देणं लागतो. या निरागस गोंडस अशा मुलांकरता काहीतरी आपण केलं पाहिजे. पुढची पिढी सशक्त आणि परिपूर्ण होण्यासाठी बालरंगभूमीच्या चळवळीची अत्यंत गरज आहे, आवश्यकता आहे, हे त्यांनी जाणून घेतलं आणि ह्या बालरंगभूमीच्या चळवळीसाठी त्यांनी ध्यास घेतला. त्यांना हुरहुर लागली आणि त्यांनी बालरंगमंचाची स्थापना केली. एक शिक्षक असल्यामुळं विद्यार्थ्यांच्या बालमानसशास्त्राची, मुलांच्या गुणाची पारख करण्याची क्षमता, अवगुणांचं गुणात रूपांतर करण्याची ताकद आणि मुलांच्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या सुप्त आणि उपजत गुणांचा कसा उपयोग करून घ्यावा, चित्रकार येताना रंग, रूप, रेषा, आकार यांचंही भान त्यांना होतं. मुलात मूल होऊन त्यांच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी, तळमळ, सोशिकपणा, खिलाडू वृत्ती, सांघिक वृत्ती, ताल, स्वर, लय आणि त्याच्यानंतर त्यांची स्मरणशक्ती वाढवणं, संवाद फेक नाटकामध्ये, अभिनयामध्ये कसा करणं, त्यांच्या भावविश्वाला तडा न जाता ह्या गोष्टी त्यांना शिकवल्या. याचं कारण एकच की मुलामध्ये मूल होऊन वागण्याचं त्यांचं तंत्र. यामुळं बालरंगमंचाची स्थापना झाल्यानंतर अगदी निस्वार्थीपणाने त्यांनी 2 तप जवळजवळ अभिनयाचे धडे ते गिरवीत राहिले. याच्यामध्ये रानसुंदरी, वनमहोत्सव, भिरीभिरी सपनपरी, आयशाक वाघ खतलो, नवे योग फुलोया, खामसूत्री बावल्यो, खळखळ पावल्यो आणि अशा तऱ्हेची अनेक सरस अशा बालनाट्यांची निर्मिती केली. आणि याच्यासाठी कला अकादमी आयोजित विद्यालयीन एकांकिका नाट्य स्पर्धेमध्ये या मुलांना त्यांनी तिथं आणलं आणि सतत 1983 पासून 2004 पर्यंत अभिनय दिग्दर्शन याची प्रथम बक्षिसं पटकावली. हे विद्यार्थी जे तयार झालेले आहेत यांच्यापैकी कुणी विज्ञानामध्ये भर घालतील तर कुणी कलावंत होऊन समाजाचं विश्व समृद्ध करतील. पण याच्या पाठीमागं श्रीधर कामत बांबोळकरांचे आशीर्वाद आहेत. हे लक्षात ठेवून हे विद्यार्थी आपल्या भविष्याची वाटचाल करतील. आणि म्हणूनच मी म्हणेन की मुलात होऊन वागणाऱ्या, बालजगतात रमणाऱ्या, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करणाऱ्या अशा श्रीधर बांबोळकरांना उदंड आयुष्य, आयुरारोग्य लाभो व त्यांच्या हातून अनेक आशयघन अशा नवीन कलाकृती सर्वांना पाहायला मिळो